लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा, झटपट तयार होणारा असा नाश्ता आज आपण बनवणार आहे। सगळ्यात अगोदर मी इथे मिक्सिंग बाउलमध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। आता यामध्ये अर्धा चमचा ओवा घालून घेणार आहे। ओव्यामुळे या पराठ्याला टेस्ट खूप छान येते। आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे। आता हे सर्व सुके जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून याची कणिक मळून घेणार आहे। जशी चपातीला आपण कणिक मळतो अगदी त्याप्रमाणे आपण याची कणिक मळून घेणार आहे। तर बघू शकता अशा प्रकारे मी कणिक मळून घेतलेली आहे। तर इथे मी सगळ्यात अगोदर मोझरेला चीज ग्रेट करून घेतलेला आहे। तुम्ही प्रोसेस चीजही घेऊ शकता। आता यामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहेत। आता यामध्ये मी अर्धा चमचा ऑरिगॅनो घालून घेतलेला आहे। सोबतच यामध्ये कट केलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे। आता यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ घालून घेणार आहे। तर चीजमध्येही मीठ असल्यामुळे मी इथे अगदी थोडंसं मीठ घालून घेणार आहे। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। तर स्टफिंग आपलं बनवून तयार झालेलं आहे। आता कणकेतील आपण थोडासा गोळा काढून घेणार आहे आणि दोन्ही हाताच्या मदतीने गोल करून त्याला थोडंसं चपट करून घेणार आहे आणि सुक्या पिठामध्ये बुडवून त्याची एक पारी लाटून घेणार आहे। आता आपण चीजचं जे स्टफिंग बनवून ठेवलेलं होतं त्यातील 2 चमचे स्टफिंग यामध्ये मी घालून घेणार आहे आणि आता हे सर्व बाजूने व्यवस्थित फोल्ड करून घेणार आहे। तर लहान मुलांना हा नाश्ता अतिशय आवडतो। तर सकाळच्या वेळेस तुम्ही हा मुलांना टिफिनसाठीही बनवून देऊ शकता। तर अशा प्रकारे मी याच्या सर्व कडा व्यवस्थित फोल्ड करून घेतलेल्या आहेत आणि वरचं एक्स्ट्रा पीठ काढून घेतलेलं आहे। आता आपण याचा पराठा लाटून घेणार आहे। तर अगदी मीडियम थिकनेसचा आपण हा पराठा लाटून घेणार आहे। तर अतिशय हेल्दी असा हा नाश्ता आहे, तुम्ही मुलांसाठी नक्की देऊन बघा। तर बघू शकता अशा प्रकारे मी पराठा लाटून घेतलेला आहे। दुसरीकडे गॅसवरती मी एक तवा गरम करत ठेवलेला आहे। तवा देखील गरम झाला की यावरती 1 चमचा तेल मी घातलेला आहे। आता एका ब्रशच्या मदतीने हे तेल मी पसरवून घेणार आहे। आता यावरती आपण तयार केलेला पराठा घालून घेणार आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हा पराठा व्यवस्थित शेकून घेणार आहे। आता वरची बाजू पूर्णपणे ड्राय झालेली आहे। आता आपण हा पराठा पलटी करून घेणार आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घेणार आहे। तर बघू शकता अतिशय हेल्दी असा आपला पराठा बनवून तयार झालेला आहे। आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे। तर बघू शकता अगदी झटपट असा आज आपण चीज पराठा बनवलेला आहे। मुलांना चीजचे पदार्थ खूप आवडतात। तर सकाळच्या वेळेस मुलांच्या टिफिनमध्ये अशा प्रकारचा पराठा नक्की देऊन बघा। तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा। त्याचबरोबर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छान रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।